चला तर आज आहे शॉपिंग डे. तर आलेला आहोत डी मार्टमध्ये थोडंसं सामान घेण्यासाठी. तर इथे चालू आहे टाईमपास चालू होता, कारण हे गेलेले होते घरी आरवला आणि सचिनला आणायला. पण त्या दोघांनी नंतर न येण्याचं डिसाईड केलं, कारण डी मार्टमध्ये खूप गर्दी होते. तर ट्रॉली हलवायलासुद्धा जागा नव्हती. तर हे बघा, त्यांना येईपर्यंत आहे ना, मी इथे या वस्तू बघितल्या आणि खूप सुंदर असं पूजेचं साहित्य तर एवढं सुंदर होतं ना. पण मला यामध्ये अखंड ज्योत जी असते ना, ती समई घ्यायची होती, पण इथे ती मला भेटली नाही. त्यामुळे मी ती घेतली नाही, कारण ते आता अजून पूजेचं सामान इथे येतील त्या ती येईल बहुतेक. त्यामुळे मी सध्या तरी ते घेतलेलं नाही. पण यांच्यासुद्धा प्राईस आहे ना खूप कमी होत्या आणि खूप मस्त होत्या. तर आणि ह्या माळा तर खूप आवडल्या मला. 50 रुपयाला एक माळ होती. बेबीला बसवलेला आहे ट्रॉलीमध्ये, कारण गर्दी एवढी होती ना, आज संडे होता त्यामुळे. तर आणि इथे चालू आहे सामान घेणं. तर यांनी लिस्ट बनवून आणली होती, त्यामुळे ते चेकआउट करत आहेत काय काय सामान घेतलं, कारण खरंच या वेळेस एवढं